ही पचानी न्हू तो कित्याक बसलो अरे तेका मारू झोपता पयली आमिली हेच्या चेड्याक पडल्या गाणी हे आयडिया आंगो उबे राव हांव दिसलो गो ए तू दिसता दिसना मुगो नाही दिसना अरे अंगे डोळे फुटले तुले ओय दुकरा इलो सो दुधी असे वेगवेगळे प्रकारचे भाज्या होतात लहान असताना आम्ही झाडा पोना खेळायला जातो आणि मोठे झाल्यावरती गर्लफ्रेंडाला घेऊन झाडा पोना अरे माका वाचया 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 ओ मगा राव